नमस्कार. आज आपण अवघ्या 10 मिनिटात झटकीपट तयार होणारा मक्याचा चिवडा बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण 3 मोठे कप मक्याचे पोहे घेतले आहेत. ते चाळून स्वच्छ केले आहेत. आता इथे गॅसवर लोखंडी कढईमध्ये तेल तापत ठेवले आहे. हे पोहे तळण्याकरिता हे तेल थोडे कडकडीत तापवायचे आहे. अगदी थोडे थोडे करून हे पोहे या तेलामध्ये टाकायचे व छान परतवून खरपूस तळून घ्यायचे. खरपूस तळल्यानंतर हे पोहे एका मोठ्या झाऱ्यात काढून याचे तेल चांगले निथळून घ्यायचे आहे. आजचा हा मक्याचा चिवडा आपण जास्त मसाल्यांचा वापर न करता तयार करणार आहोत. यासाठी इथे आपल्याला फक्त 2च मसाल्यांचा वापर करायचा आहे. आता तुम्ही म्हणणार 2च मसाल्यात चिवडा कसा तयार होणार? पण 100% तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, या पद्धतीने ह्या 2च मसाल्यात तुम्ही जर हा चिवडा तयार केला तर तुम्हाला 100% हा चिवडा आवडणार म्हणजे आवडणार. एकदा नक्की ट्राय करा. आता सगळे पोहे तळून झाल्यानंतर याच तेलामध्ये पाऊण वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि खरपूस तळून घ्यायचे. शेंगदाण्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता शेंगदाणे पण छान खरपूस तळून झाले आहेत. तेही झाऱ्यामध्ये काढून छान तेल निथळून घ्यायचे आहे. यानंतर लगेचच 1 छोटी वाटी कढीपत्त्याची पाणी तेलावर टाकून छान खरपूस तळून घ्यायचे व लगेचच झाऱ्याने बाहेर काढून तेल निथळून त्याच शेंगदाण्यांवर टाकून द्यायचे. आता एका वाटीमध्ये 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर व 1 मोठा चमचा काळं मीठ दोन्ही पण समप्रमाणात घ्यायचे व छान एकत्र एकजीव करून घ्यायचे. फक्त या 2च मसाल्यांचा वापर आपल्याला या चिवड्यामध्ये करायचा आहे. याच्या व्यतिरिक्त यामध्ये कुठलाच मसाला वापरायचा नाही. आता चमच्याने हा मसाला थोडा थोडा करून या पोह्यांवर टाकायचा व हे पोहे थोडे थोडे असे टॉस करून हा मसाला सगळा मिक्स करायचा. पुन्हा थोडा थोडा मसाला घालून हे मिश्रण सगळ्या पोह्यांना असं एकसारखं लागलं पाहिजे आणि अशा पद्धतीने ते मिक्स करा. हा मसाला पूर्णपणे एवढ्या प्रमाणाला बरोबर होतोय. तुम्हाला जर अजून तिखट पाहिजे असेल तर तिखटाचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पण एवढ्या पोह्यांना हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता हा मसाला आपल्या सर्व पोह्यांना व्यवस्थितपणे लागला आहे. आता आपला चिवडा बनवून अगदी रेडी आहे. मी म्हटलं होतं ना, अगदी 10 मिनिटात जास्त तामझाम न करता अगदी 2च मसाल्यांमध्ये आपला चिवडा तयार होणार आहे. एकदम टेस्टी आणि भन्नाट बनलेला आहे हा चिवडा. जेव्हा तुम्हाला एखादी छोटीशी भूक असेल तर मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही हा मक्याचा चिवडा नक्की बनवू शकता. चला तर मग आता आपला चिवडा आपण एका छानशा बाउलमध्ये काढून घेऊया आणि सर्व करूया. कसा वाटला मग तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि आपल्या क्षुधा रेसिपीजला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.